वाव, छान वाफ निघली आहे आणि तुम्ही पाहू शकता पुलावला छान कलर आला आहे। पुलाव मस्त झाला आहे। सर्व तांदूळ अक्का आहे आणि एकदम मोकळा फडफडीत झाला आहे। एकदम पौष्टिक आणि भरपूर प्रोटीन युक्त असा सोया पुलाव तुम्ही लहान मुलांना डब्यासाठीही देऊ शकता। तुम्ही हा पुलाव नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। हाय फ्रेंड्स, मी रुपाली चटपटी स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे। आता उन्हाळा चालू झाला आहे। बऱ्याचदा स्वयंपाक करण्याचा खूप कंटाळा येतो। अशा वेळी पटकन होणारी रेसिपी म्हणजे सोया पुलाव। आज आपण सोया पुलावची रेसिपी पाहणार आहोत। चला तर मग त्यासाठी इथे मी लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला आहे आणि सोयाबीन घेतले आहेत। इथे मी या वाटीने 2 वाट्या तांदूळ घेतला आहे। असा लांब दाण्याचा तांदूळ आहे। आता यामध्ये मी पाणी घालून घेते आणि तांदूळ आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आहेत। आता यामध्ये मी पाणी घालून घेते आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण हा तांदूळ अर्धा तास भिजत घालूया। तांदूळ भिजत ठेवले आहेत। आता मी सोयाबीन भिजू घालून घेते। 2 वाटी तांदळाला इथे मी 1 वाटी सोयाबीन घेतले आहेत। हे किराणा मालाच्या दुकानात सहज मिळतात। असे बारीक साईजचे घेतले आहेत, तुम्ही मोठेही घेऊ शकता। यामध्ये मी पाणी घालून घेते आणि झाकण ठेवून हे सोयाबीन मी 10 मिनिटे भिजत ठेवते। इथे मी पुलावसाठी लागणाऱ्या भाज्या कट करून घेतल्या आहेत। 2 बटाटे घेतले आहेत, असे पाण्यात कट करून ठेवले आहेत लाल होतात म्हणून। मटार घेतले आहेत। 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे। कोथिंबीर आणि पुदिना घेतला आहे। आता मी बटाट्यातील पाणी काढून घेते। ह्या भाज्या आपल्याला मॅरिनेट करून घ्यायच्या आहेत। तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता। यामध्ये मी मटार घालून घेते। पुदिना आणि कोथिंबीर ही थोडी घालून घेते। पुदिना घातल्यामुळे आपल्या पुलावला छान सुगंध येईल। यामध्येच अद्रक लसूणची पेस्ट घालून घेते आणि आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया। इथे मी 1 चमचा धने पावडर घेतली आहे, 1 चमचा हळद घेतली आहे, 1.5 चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, 2 चमचा बिर्याणी मसाला घेतला आहे, चवीपुरते मीठ घेतले आहे। बिर्याणी मसाल्याऐवजी तुम्ही गरम मसालाही वापरू शकता। हे मसाले मी यामध्ये घालून घेते आणि हाताच्या सहाय्याने हे छान मिक्स करून घेऊया आपण। सर्व भाज्याला मसाला कोट झाला पाहिजे, म्हणजे आपल्या पुलावला छान चव येईल। आता यामध्ये मी 1 वाटी दही घेतले आहे, यामध्ये घालून घेते। अगदी फ्रेश असे दही घ्यायचे आहे आणि दहीही छान मिक्स करून घेऊया। भाज्याला मसाले छान कोट झाले आहेत। ह्या भाज्या मी 15 मिनिटं असेच ठेवून देते, म्हणजे भाज्यामध्ये मसाले छान मुरतील व त्यामुळे आपल्या पुलावला छान चव येईल। इथे मी गॅस चालू करून कढई गरम करून घेतली आहे। त्यामध्ये तेल घालून घेते। 2 ते 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि तेलही छान गरम होऊ देऊया। इथे मी पुलाव बनवण्यासाठी काही खडे मसाले घेतले आहेत। 2 तेजपत्ता घेतले आहे, 1 स्टार फूल घेतले आहे, 5 ते 6 मिरे घेतले आहेत, 3 लवंगा घेतल्या आहेत, 1 मोठी विलायची घेतली आहे, 2 छोट्या विलायच्या घेतल्या आहेत आणि इथे मी दालचिनीचे 2 छोटे तुकडे घेतले आहेत। अर्धा चमचा शहाजिरे घेतले आहेत आणि अर्धा चमचा साधे जिरे घेतले आहेत। आता कढईमध्ये तेल गरम झाले आहे। यामध्ये मी ही जिरे घालून घेते आणि जिरे ही छान फुलू देऊया। शहाजिरे घातल्यामुळे आपल्या पुलावला छान चव येईल। आता यामध्ये मी हे खडे मसाले घालून घेते। अर्धा मिनिट हे मसाले आपण असेच परतून घेऊया। हे पहा, मसाले छान परतले आहेत। आता इथे मी 1 मोठा कांदा कट करून घेतला आहे, यामध्ये घालून घेऊया आणि कांदाही छान भाजून घेऊया। 1 मिनिट झालेले आहेत, कांदा छान भाजू लागला आहे। आता यामध्ये मी हिरवी मिरची घालून घेते। 2 मिरच्या घेतल्या आहेत उभ्या कट करून आणि त्याचे तुकडे केले आहेत। हे छान भाजून घेऊया आपण। 10 ते 15 मिनिटं झाले आहेत। आपल्या भाज्या छान मॅरिनेट झाल्या आहेत आणि हे सोयाबीनचे वडे मी पाण्यातून काढले आहेत, असे पिळून घेतले आहेत। हे वडे आपण या मसाल्यामध्ये घालून घेऊया, म्हणजे आपल्या सोयाबीनलाही छान मसाल्याचा कोटिंग होईल आणि छान मिक्स करून घेऊया। हाताच्या सहाय्याने घेते, म्हणजे मसाला छान लागेल। हे पहा, इथे कांद्याचा कलर चेंज झाला आहे। इथे मी 1 मोठे टोमॅटो कट करून घेतले आहे, हेही यामध्ये घालते आणि टोमॅटोही आपण छान गाळ होईपर्यंत शिजवून घेऊया।
हे पहा, इथे कांदा, टोमॅटो आणि हिरवी मिरची छान भाजली आहे. याचा कलरही चेंज झाला आहे. यामध्ये मी मॅग्नेट करून घेतलेल्या भाज्या आहेत ते घालून घेते. सर्व भाज्या आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि ह्या भाज्या आपण 2 मिनिटं अशाच फ्राय करून घेऊया. हे पहा, भाज्यांना मसाल्याचे कोटिंग छान आले आहे. आता यावरती झाकण ठेवून ह्या भाज्या आपण 5 मिनिटं अशाच शिजवून घेऊया. भाज्या आपल्याला पूर्ण शिजवायच्या नाहीत, 40%च भाजी शिजवून घ्यायची आहे. हे पहा, अर्धा तास झाला आहे. तांदळातील पाणी मी काढून घेते. छान तांदूळ भिजला आहे. 5 मिनिटं झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, वाव, मसाल्याला बघा किती छान पाणी सुटले आहे आणि सुगंधही छान सुटला आहे. एकदा मिक्स करून घेते हा मसाला मी. तर हा तांदूळ मी या मसाल्यामध्ये घालून घेते आणि तांदूळ आपल्याला असाच मिक्स करून घ्यायचा आहे. लगेचच पाणी घालायचे नाही. पूर्ण तांदळाला मसाला कोटिंग झाला पाहिजे, म्हणजे आपला पुलाव छान होईल. हे पहा, इथे आपल्या तांदळाला पूर्ण मसाला कोट झाला आहे आणि सुगंधही खूप छान सुटला आहे. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. गरमच करून घ्यायचं आहे पाणी, त्यामुळे आपला पुलाव एकदम मोकळा फडफडीत होईल. 2 वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी इथे मी 3 वाटी पाणी घालणार आहे. 1 वाटी कमी पाणी घालत आहे, कारण आपण यामध्ये दह्याचा वापर केला आहे, त्यामुळे दह्याला पाणी सुटते. त्यामुळे मी 3 वाटी पाणी घालून घेते. छान मिक्स करून घेऊया आपण. आता यामध्ये मी चवीपुरते मीठ घालून घेते. भाज्या मॅग्नेट करताना आपण मिठाचा वापर केला आहे, त्यामुळे मी हे तांदळापुरतेच मीठ यामध्ये घालून घेते आणि थोडीशी कोथिंबीर आणि पुदिनाही वरून घालून घेते. हे छान मिक्स करून घेऊया. आता यावरती मी 2 चमचे साजूक तूप घालून घेते. तूप घातल्यामुळे आपला पुलाव एकदम सुवासिक बनेल आणि मोकळा फडफडीतही बनेल. तर झाकण ठेवून हा पुलाव आपण 15 मिनिटं शिजवून घेऊया. 15 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूया. छान वाफ निघली आहे आणि तुम्ही पाहू शकता पुलावला छान कलर आला आहे. आता इथे मी हा पुलाव हलवून घेते. हे पहा, मस्त झाला आहे. सर्व तांदूळ अख्खा आहे आणि एकदम मोकळा फडफडीत झाला आहे. आता हा पुलाव मी सर्विंग डिशमध्ये काढून घेते. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने चटपटीत स्वादिष्ट रेसिपी या यूट्यूब चॅनलवर एकदम पौष्टिक आणि भरपूर प्रोटीनयुक्त असा सोया पुलाव बनवून दाखवला आहे. तुम्ही हा पुलाव लहान मुलांना डब्यासाठीही देऊ शकता. तुम्ही हा पुलाव नक्की ट्राय करा आणि कसा झाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.